हॅलो फ्रेंड्स, माझ्या या चॅनलमध्ये क्रोशेटच्या तुमचं स्वागत आहे. आज आपण अतिशय सोपं जसं स्टार बनवतात तसंच आपण सन बनवणार आहोत, सूर्य बनवणार आहोत. हे पाचही प्रकार आपण लहान बाळाच्या पाळण्याला लावायला आपण आपले राऊंड कंप्लीट केले. परत 2 राऊंड आपल्याला एकही न वाढवता करायचे आहे. थर्ड याच्यावर आपण हाफ DC वाढवणार आहोत. प्रत्येका तिसऱ्या याच्यावर असं करून आपला राऊंड कंप्लीट होईल.